तुम्हा सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. एक चौकोनाची रचना जेव्हा दोन संलग्न बाजू आणि तीन कोनांचे माप दिलेले असतील. आज आपण अशा चौकोनाच्या रचनेवर आधारित उदाहरण पाहणार आहोत ज्यामध्ये चौकोनाच्या दोन संलग्न बाजू आणि तीन कोनांचे माप दिले गेले असेल. अवनी एक रांगोळी काढत आहे. ती रांगोळीमध्ये एक चौकोनी आकाराची आकृती पी क्यू आर एस काढू इच्छिते ज्यामध्ये बाजू पी क्यू आणि क्यू आर अनुक्रमे 4 सेंटीमीटर आणि 3 सेंटीमीटर आहेत आणि कोन पी क्यू आर ची मूल्ये अनुक्रमे 110 अंश 120 अंश आणि 90 अंश असतील. तुम्ही चौकोन पी क्यू आर एस काढण्यासाठी अवनीला मदत करू शकता का? आपल्याला माहित आहे की चौकोनाच्या चारही कोनांची बेरीज 360 अंश असते. येथे दिलेल्या तीनही कोनांची बेरीज 360 अंशापेक्षा कमी आहे ज्याच्या मदतीने आपण चौकोनाच्या चौथ्या कोनाचे मूल्य माहित करू शकतो ज्यामुळे चौकोन काढणे शक्य होऊ शकते. तर चला सर्वात आधी एक कच्ची आकृती काढूया. आपण कोणत्याही बाजूपासून सुरुवात करू शकतो. समजा आपण बाजू क्यू आर बरोबर 3 सेंटीमीटर काढली. बिंदू क्यू वर कोन एल क्यू आर बरोबर 120 अंश काढा. क्यू ला केंद्र मानून 4 सेंटीमीटर त्रिज्येचा एक कंस क्यू एल च्या दिशेने काढा. कंस आणि क्यू एल च्या छेदन बिंदूला पी असे नाव द्या. पी क्यू बरोबर 4 सेंटीमीटर. आता बिंदू पी वर कोन एम पी क्यू बरोबर 110 अंश काढा. तर आता तुम्ही सांगू शकता का की पुढील पायरी काय असेल? एकदम बरोबर. पुढील पायरीमध्ये आपण बिंदू आर वर कोन क्यू आर एन बरोबर 90 अंश काढूया. आर एन आणि पी एम च्या छेदन बिंदूला एस असे नाव द्या. अशा प्रकारे आपण चौकोन पी क्यू आर एस काढला आहे. आज आपण उदाहरणाच्या मदतीने एका चौकोनाची रचना समजून घेतली.